फॉर पीपल लाईक ज्यांना यूज टू आहे की आपण एक टॅबलेट घेतली सकाळी किंवा संध्याकाळी, यूज टू अ व्हेरी डिफरंट काइंड ऑफ ट्रीटमेंट. असे काही केसेस आलेत का तुम्हाला की दोतोर म्हाका हे आवडना, हे म्हाका जमाना, हे ते आय डोंट नो हाऊ टू डू इट, अशा केसेस आल्यात काय जस्ट ऑफ द रेकॉर्ड? अशा केसेस येतात आणि त्याच्यावरती आधी पहिल्यांदा कसं असायचं की 4 वेळा औषध घ्या, 5 वेळा औषध घ्या असं असायचं. पण त्याच्यावरती आम्ही रिसर्च करून त्यातनं आम्ही पॅथॉलॉजिकल प्रिस्क्रिप्शन नावाची एक पद्धत शोधून काढलेली आहे, ज्याच्यामध्ये तुमचा आजार जो आहे तो कमीत कमी डोसमध्ये आणि कमीत कमी मात्रेमध्ये, ॲक्च्युली होमिओपॅथी ही कमीत कमी मात्रेवरतीच काम करते. नॅनो टेक्नॉलॉजी जे आपण आता सध्या ऐकतो ते पूर्वीपासनं म्हणजे 2-3 शतकाच्या पूर्वीपासनं ही होमिओपॅथीमध्ये अंमलात आणलेली आहे. तर त्यासाठी आम्ही फक्त सकाळ संध्याकाळ 2 वेळ घ्यायचे डोस सुरू केले. म्हणजे सकाळी नाश्त्याच्या आधी आणि रात्री जेवणाच्या आधी अशी. आणि ह्याला पॅथॉलॉजिकल प्रिस्क्रिप्शन नाव का दिलं तर कसं आहे की काही लक्षण समूह जे असतात, आता आर्थरायटिस म्हटलं की जॉईंट पेन्स, त्याच्याबरोबर थडी कणकण येणं, सांधा सुजणं, दुखणं, हे सगळे सिम्पटम्स, आपण त्या सगळे सिम्पटम्स सगळी मोठी हिस्ट्री विचारायची आवश्यकता नाही. जे काय झालंय ते पाहून त्याचं सार आपण घेऊ शकतो. म्हणजे पूर्वीची ट्रेडिशनल मेथड जी होती त्याच्यावरती आम्ही खूपसे शॉर्टकट्स काढलेले आहेत आणि विचार द करेक्ट कट्स ॲक्च्युली. म्हणजे त्याच्यामध्ये फापट पसारा सगळा टाळून थोडक्या प्रमाणात हिस्ट्री घेऊन, थोडक्या प्रमाणात ट्रीटमेंट देऊन पेशंट लवकरात लवकर कसा बरा करेल याच्याकडे आम्ही त्याला पॅथॉलॉजिकल प्रिस्क्रिप्शन, होमिओपॅथिक प्रिस्क्रिप्शन असं आम्ही म्हणतो. आणि ती पद्धत आम्ही सगळ्या पेशंटवरती अवलंबून आणलेली आहे. आणि पीपल आर रिस्पॉन्डिंग व्हेरी वेल टू दॅट, की लवकर आजार बरा होतो, कमी कालावधीत होतो आणि कमीत कमी औषधात होतो. दॅट इज द रिझन दोतोर सोनाली सरदेसाय आमच्या बरोबर बसले. बिकॉज होमिओपॅथी जरी म्हटले देर आर एन नंबर ऑफ डॉक्टर्स, बट म्हाका दिसता तांची काम करपाची पद्दत जी आसा ती खूप वेगळी आसा. बेळगावीन तर ती खूप फामाद आसा. बाकीच्या जे बाकीचे स्टेट्स आसा लागोन थंयच्यानूच तांकां बरोचसो रिस्पॉन्स मेळटा. आनी ऑब्वियसली आतां तर ती गोंया येतात, भेट दितात. तुमचो जो प्रॉब्लेम असलो की आमी दोतोराक खंय मेळचे जाल्यार आतां ते हितूर प्रॉब्लेमांत आतां रावपाची गरज ना. बिकॉज विजन हॉस्पिटल म्हापशा जी आसा थंय दोतोर म्हयन्यांतल्यान एकदां भेट दिता. तुम्ही अपॉइंटमेंट घेऊन डेफिनेटली कन्सल्ट करू शकता. तुमचो जर हो क्वेरी असलो की त्यो गुळयो कितक्यो घेवप, सबंद दिसा कितक्यो घेवप, जाल्यार दोतोरान ताजेर सुद्दां कन्क्लुजन आणि सोल्युशन काढला. ऑब्वियसली आता फक्त जर दुयेंस आसा तर ताजेर ट्रीटमेंट घेवपाची गरज आसा.